दंदोबाबांचा पापांचा पर्दाफाश करण्यासाठी अनुने सापळा रचला. मी संसार माझे रेकिते या मालिकेमध्ये दंदोबाबांचं जे काही कारस्थान आहे ते सर्वांसमोर आणण्यासाठी अनुने एक डाव रचला, जिथे अविनाश आणि अनु दोघे आले आहे दंदोबाबांच्या ऑफिसमध्ये. तिथेच अविनाश अन्नूवरती रागवताना दिसतोय आणि तिला जबरदस्ती दंदोबाबांची माफी मागायला सांगतोय. तिला नाक रगडून माफी मागायला अविनाशने सांगितलं आणि तिथेच ती माफी सुद्धा मागते अविनाशच्या समोर. आणि त्याच नंतर प्रोमो मध्ये असं दिसत आहे की अनु दंदोबाबांकडे गेली आहे आणि तिथे दंदोबाबा बेशुद्ध पडले आहेत आणि तिथेच अनुने त्यांच्यासाठी डाव रचलेला सक्सेस होताना दिसत आहे. तर आता बघायचं हे आहे की अनुने जो सापळा रचला आहे दंदोबाबांच्या विरुद्ध तो यशस्वी होणार का, हे पाहण्यासाठी तुम्हाला मी संसार माझा रेकिते ही मालिका पाहावी लागेल. आणि अजून असे लेटेस्ट अपडेटसाठी टेलीचक्र रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.